पप्पा जिंकले जिंकलं जिंकलं. कहरच केला. राजू भाऊ अभिनंदन अभिनंदन. राजू भाऊ सरपंच झाले तुम्ही शेवटी. अभिनंदन. खलबत्ता मुसळीने केला ठेचा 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 ठेचा. राजू भाऊ आहेत एक नंबर. नेता नेता नेता. हार्दिक अभिनंदन बर का राजू भाऊ. जिंकले तेव्हाच राहिले तुम्ही. मला माहितीच होतं खलबत्ता मुसळी ठेचून काढेल सगळ्यांना. अरे हो धन्यवाद धन्यवाद. तुमच्या मेहनतीचं फळ आहे हे सगळं. मी खूप खुश झालो. तुमच्या मेहनतीवर मी ना पाणी फिरू देणार नाही बरं. ए पोरांनो, गॉगल बिगल लावून कुठे फिरताय? जा पेढे बिडे घेऊन या. जा गुलाल बिलान आणा. जावा हातून गुलाल घेऊन या. जा. भारी मजा राजू भाऊ. खुर्ची भेटली तुम्हाला. दन दन दन. नाचा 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 नाचा. हुर्रा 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 हुर्रा. अरे कवट्या हळू हळू हळू. कवटे हातातील बर का. हळू जरासा हळू. अरे बस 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 बस. चला चला आता बस झालं. चला चला आता परतीचा प्रवास झाला. चला. असं कसं राजू भाऊ? तुम्हाला खांद्यावर घ्यावं लागेल ना. मी घेतो तुम्हाला. चला बसात. शाळेचं कवटे काय बी आवडतं. आतापर्यंत त्या सम्याच्या बापाचा सम्याचा प्रचार चालू होता आणि मी जिंकलो तर इथे येऊन लागलो. बबल्याची आई वाट पाहत असेल. घरी जावं लागेल. पप्पा खूप झाली मिरवणूक. आता मम्मी वाट पाहत असेल तर पारा चढून मिळून जाईल बर का. मग तो नाही झेपवणार आपल्याला. चला घरी चला. हा मी बी तेच म्हणतोय. इकडे बँड वाजतोच आहे. तिकडे खरा खुर्रा माझा बँड निघेल. चला. नाही अण्णा मला माफ करा. अण्णा अण्णा मला माफ करा. उठ उठ पोऱ्या उठ. तुझी काही चूक नाही बाबा. सगळी चूक माझीच आहे. तुला नव्हतं उभं करायला पाहिजे. मीच उभं राहायला पाहिजे होतो. उठ उठ. काय नाटक करू नको. उठ. अण्णा नाटक नाही हो अण्णा. मला वाटलं मी जिंकेल. कस काय तो राजू भाऊ त्याच्या त्या बबल्या पोऱ्याच्या गँगमुळे सगळं झालं. अण्णा मला वाटलं मिक्सर जिंकेल. चुप तू चुप. मिक्सरच्या तोंडाचा चुप तू. मिक्सर म्हणे मिक्सर ते जुनं ते सोनं राहतं. खलबत्त्याला जिंकवलं जनतेने. खलबत्त्याला मिक्सर फिरवेल म्हणे. मिक्सर तुझी आईचा मिक्सर काय ग्राइंडर काय. राहुल राहुल गांधी. इफ आय एम नॉट रॉंग आर यू राहुल गांधी? चुप रे मेंटल. चुप ना गजनी तोंडाचा. चुप ना. कोण राहुल गांधी? सम्या आहे तो. सम्या दिसतो त्या झाम्यासारखा पण तो सम्या आहे. लगता है आप इलेक्शन हार गए. उत्तरी ये आज मैं ऊपर आसमान नीचे. आज मैं सरपंच बाई जमाना है पीछे. आली वाटतं मंडळी. चला बोल मी ती सरपंच बाई. आता ओवाळते आरती. या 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 सरपंच साहेब वेलकम बर का. वेलकम. पा माझ्या सगळं माझ्या पुण्यांची कमाई बर काही. तुमची कमाई? अहो रंजिताबाई आमच्या राजू भाऊ काही कमी आहेत का? कमी केलंय का त्यांनी जनतेसाठी? त्यांच्यामुळे जिंकलो. तुमच्या पुण्यांची काय कमाई? हा कवट्या मेल्या कशाला घेऊन आले असतील बरं हे बिनदादा टकल्या. क्या साहेब तेरी पूजा करूं मैं तो हर दम. ये है तेरे कदम कभी. ओ बा आता साहेब डायरेक्ट. पावो खुर्चीची कमाल पाहिली का? आतापर्यंत अहो म्हणायला हिला जड जायचं ना. आता साहेब डायरेक्ट. ओ बा बेकारच आहे ना ही पण. सरपंच बाई झाली तर बापरे उडायलाच लागली मग. तुमचं आपलं काही पण. तुम्ही साहेब होते आहेत आणि राहणारच बरं का. बघा मंडळी असं आहे. वावर आहे तर पावर आहे. आणि आता आपल्याकडे पावर पण आहे वावर पण आहे. पाहिलं का? आणि खुर्ची पण आहे. पाहिलं खुर्ची मिळाल्यावर कशी रिस्पेक्ट भेटली. पाहिली का बायकोकडून.
तर तुम्ही आता पटापट आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. नमस्कार. आता आम्हाला थोडी पार्टी बिर्टी करू द्या जिंकायची.